या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि आपण पाहतायत संध्याकाळच्या टॉप न्यूज। राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्या लोक माझे सांगाती या पुस्तकाचं प्रकाशन पार पडलं। या पुस्तकातून शरद पवार यांनी अत्यंत धक्कादायक खुलासे केले। या पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमात शरद पवार यांनी अनेक आठवणी सांगितल्या। त्याचवेळी धक्कादायक निर्णय जाहीर केला। आपण अध्यक्षपदावरून निवृत्त होत असल्याचा निर्णय त्यांनी जाहीर केला। यावेळी प्रतिभा पवार सुद्धा भावुक झाल्या। शरद पवारांनी राष्ट्रवादीचं अध्यक्षपद सोडण्याचा निर्णय घेतल्यानंतर राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे। राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी पवारांनी आपला निर्णय मागे घेण्याचा हट्ट धरलाय। त्यावेळी दुसरीकडे अजित पवारांनी कार्यकर्त्यांना मात्र वेगळी भूमिका मांडली। शरद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली नवा अध्यक्ष काम करेल। देशभरात मीटिंग करणं, लोकांना भेटणं सुरू राहील। कुणी पण अध्यक्ष झालं तर प्रांताध्यक्ष झालं तरी शरद पवार यांच्याच मार्गदर्शनाखाली हा पक्ष चालणार आहे। हा निर्णय कालच होणार होता, मात्र काल 1 मे असल्यामुळे निर्णय जाहीर केला नाही। आज ना उद्या हा निर्णय होणार होता असं म्हणत अजित पवारांनी वेगळी भूमिका मांडली आहे। राष्ट्रवादीच्या अध्यक्षपदावरून निवृत्त होणार असल्याची घोषणा शरद पवारांनी केली आणि पक्षात एकच कल्लोळ माजला। पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते भाऊक झालेत। तुम्ही बाजूला जाऊन आम्ही कोणीच काम करणार नाही, तुम्ही या पदावर कायम हवे आहात, अशी साथ जयंत पाटील यांनी पवारांना घातली। वागदे येथील हॉटेल वक्रतुंड समोर लग्नाचं वराड घेऊन देवगडच्या दिशेने जाणारा बोलेरो टेम्पो पलटी झाला। त्यामुळे भीषण अपघात घडलाय। या अपघातात जवळपास 25हून अधिक जण गंभीर जखमी झालेत। 6 जणांना जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले। देवगड पाडगावच्या दिशेने जाणारे हे लग्नाचं वराड घेऊन जात असताना डिवायडरवर गाडी चढल्यानं अपघात झाला। यात अनेकांच्या डोकं, हाताला गंभीर दुखापत झाली आहे, तर नागरिकांनी जखमींना रुग्णालयात हलवलंय। मालवण आंबेरी राऊतवाडी येथील साकवाचं काम अपूर्ण अवस्थेत आहे। पावसाळ्यापूर्वी काम पूर्ण न झाल्यास ग्रामस्थांचे हाल होणार आहेत। संबंधित कामाकडे ठेकेदारानं पूर्णतः दुर्लक्ष केलंय असा आरोप करत आंबेरी सरपंच मनोज ढिचोलकर यांसह ग्रामस्थांनी सार्वजनिक बांधकाम कार्यालयासमोर आमरण उपोषण छेडलं। अखेर सार्वजनिक बांधकाम विभागानं आणि काम करणाऱ्या संस्थेच्या वतीनं बाबा आंगणे यांनी 15 मे पर्यंत काम पूर्ण करण्याचे लेखी आश्वासन दिलं। तसेच माजी खासदार निलेश राणे यांनी संपर्क साधत काम पूर्ण करून घेण्याचा शब्द सरपंचांना दिल्यानंतर ग्रामस्थांनी आपलं उपोषण भाजपा पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत मागे घेतलं। आणखीन काही महत्त्वाच्या बातम्यांसह भेटूया यानंतरच्या बातमीपत्रात। पाहत रहा कोकण 7 लाईव्ह, नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड। या बातमीपत्राचे प्रायोजक होते गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।